मित्रांनो आपण भारताच्या स्वातंत्र्य प्राप्तीचा अभ्यास या पाठामध्ये करत आहोत आणि या पाठाचा अभ्यास करून आपण यावरून एनएमएमएस या स्पर्धा परीक्षेचा अभ्यासही आपण त्याबरोबर करत आहोत तर स्वातंत्र्य प्राप्ती दुसऱ्या महायुद्धापासून भारतीय राष्ट्रीय चळवळीने त्या ठिकाणी वेग पकडला आणि त्याचाच परिणाम म्हणून त्या ठिकाणी पुढे ब्रिटिशांनी भारतीयांच्या स्वातंत्र्याबाबत काही योजना राबवायचे ठरवलं अशीच पहिली योजना जून 1945 मध्ये भारताचे तत्कालीन व्हाईसराय लॉर्ड व्हेल यांनी एक योजना त्या ठिकाणी आणली आणि मग त्यांच्या नावाने ती योजना प्रसिद्ध झाली या योजनेमध्ये काय तरतुदी होत्या तर त्यामध्ये पहिली तरतूद होती पहा केंद्रीय व प्रांतिक विधिमंडळात मुस्लिम दलित व अल्पसंख्याकांना योग्य ते प्रतिनिधित्व देण्यात येईल म्हणजे भारतीयांची राष्ट्रीय चळवळ स्वातंत्र्यासाठीची चळवळ त्या ठिकाणी शमवण्याचा हा प्रयत्न केला आणि केंद्रीय व प्रांतिक विधिमंडळामध्ये मुस्लिम दलित व अल्पसंख्याकांना योग्य ते प्रतिनिधित्व देण्याची घोषणा त्या योजनेद्वारे केली आणखी एक तरतूद त्यामध्ये अशी केली की जे व्हाईसरॉयचं जे कार्यकारी मंडळ असेल त्यामध्ये हिंदू व मुस्लिम सदस्यांची संख्या समान असेल ही एक त्या ठिकाणी तरतूद त्यामध्ये दिली म्हणजे त्या ठिकाणी मुस्लिम संख्या कमी असताना सुद्धा त्यांची संख्या आणि हिंदूंची संख्या समान राहील अशी या योजनेमध्ये तरतूद होती अशा आणखी अनेक तरतुदी होत्या मग या सर्व तरतुदीवर विचार करण्यासाठी त्यावेळेचे जे सर्व भारतातील प्रमुख पक्ष होते राजकीय पक्ष जसे आता आपल्या भारतामध्ये प्रमुख राजकीय पक्ष आहेत पा भाजप राष्ट्रीय काँग्रेस राष्ट्रवादी अशा अनेक नावांचे पक्ष सध्या आहेत त्यावेळेस जे भारतातले प्रमुख राजकीय पक्ष होते या सर्वांची परिषद त्या ठिकाणी शिमला या ठिकाणी ती परिषद भरली की वेळ योजनेवर विचार करण्यासाठी ही परिषद त्या ठिकाणी आयोजित करण्यात आली आणि त्या परिषदेमध्ये खालील विषयावर पुढील विषयावर त्या ठिकाणी चर्चा झाली तर भारतातील प्रमुख राजकीय पक्षांची बैठक आपण कुठे झाली तर शिमला या ठिकाणी झाली म्हणून लक्षात ठेवूया बॅरिस्टरजीनांनी या परिषदेमध्ये एक आग्रह धरला की त्यांचं म्हणणं होतं की व्हाईसरॉयचं जे कार्यकारी मंडळ असेल त्या मंडळामध्ये मुस्लिम प्रतिनिधींचे नावे हे मुस्लिम लीग सुचवे पहा म्हणजे ते थोडेसे वेठीस धरत होते सर्व गोष्टीमध्ये बॅरिस्टरजीनांचा हा आग्रह असल्यामुळे त्या ठिकाणी काय झालं पहा राष्ट्रीय सभेने त्यांच्या आग्रहाला विरोध केला आणि मग वेहळ योजना त्या ठिकाणी अयशस्वी झाली धन्यवाद